प्रश्नपत्रिकेमध्ये बोर्डाचा प्रश्न आहे 5वा ए सेक्शन 4मध्ये. एकूण 4 नॉवेल आहेत सेक्शन 4मध्ये. 4 लेसन आहेत नॉवेल आधारित. तर एका लेसनवरती 4 भागासाठी क्वेश्चन विचारला जाणार आहे. त्यातला हा पहिला जो आहे हिस्ट्री ऑफ नॉव्हेल, हा अतिशय सोपा आणि ऑब्जेक्टिव्ह प्रश्न विचारले जाणार आहेत. त्याच्यामध्ये 5वा ए असेल, ट्रू ऑर फॉल्स असेल किंवा फॉल्स स्टेटमेंट असेल तर ट्रू करून करेक्शन करायचं आपल्याला त्यामध्ये. 5व्या बीमध्ये फिल इन द ब्लँक्स असेल किंवा मॅच द पेअर्स असेल किंवा ॲट द वर्ड्स टू कम्प्लीट द सेंटेन्स असेल किंवा पिक आउट द ऑड एलिमेंट्स, अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारला जाईल. या दृष्टीने आपण त्याची तयारी करूया. थोडक्यामध्ये पाहूया हिस्ट्री ऑफ नॉव्हेल. The 18th century has gifted English literature two entirely new forms which are without any traces in the ancient classical heritage. The 18th century has gifted English literature two entirely new forms. की 18व्या शतकाने इंग्रजी साहित्याला प्राचीन काळात अस्तित्वात नसलेल्या साहित्याच्या 2 नवीन प्रकारांची देणगी दिली. कोणते आहे ते? वन ऑफ दोज वॉज पिरियडिकल एसे, त्याच्यापैकी एक म्हणजे नियतकालिक, अँड द अदर वॉज नॉवेल, आणि दुसरा कादंबरी. बोथ ऑफ दीज फॉर्म्स, स्पेशली नॉवेल, caught the spirit of 18th century as the age of intellectual, sentimental, realistic, plain and tried to instruct the readers. तर अशा प्रकारे या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की नॉव्हेल जो आत्मा आहे तो 18व्या शतकामध्ये, जे 18व्या शतकाचं जे युग जे आहे हे 18वं शतक कशाचं म्हणून ओळखलं जात होतं? बुद्धिवादी, भावनिक आणि वास्तविकतेचं म्हणून ओळखलं जात होतं. ज्या ठिकाणी वाचकांना टू इन्स्ट्रक्ट द रीडर्स विच वुड हेल्प देम टू मोर पर्पजफुल अँड व्हर्च्युअस लाईफ, की ज्याच्यामधून वाचकांना इन्स्ट्रक्ट करून काय केलं जात होतं? त्यांची ध्येयपूर्ती आणि व्हर्च्युअस लाईफ जगण्यासाठी मदत होत असे. सीज द टाईम ऑफ इट्स ओरिजिन नॉव्हेल हॅज बीन गेनिंग पॉप्युलरिटी अँड ग्रोईंग ग्रॅज्युअली. खरं तर की नॉव्हेलची जसा उगम झाला तेव्हापासूनच नॉव्हेलने काय करायला सुरुवात केली होती? पॉप्युलरिटी मिळवायला सुरुवात केली होती आणि ती पॉप्युलरिटी वाढत होती. टुडे इट इज रिकग्नाइज्ड ॲज द मोस्ट डॉमिनंट लिटररी जनर, आणि आजही ती एक साहित्यिक शैली म्हणून ओळखली जाते. नॉवेल इज रिलेटिव्हली लॉंग नरेटिव्ह फिक्शन which describes intimate human experiences normally in the prose forms. A novel is relatively long narrative fictions which describes intimate human experiences normally in the prose form. काय सांगते? नॉवेल इज रिलेटिव्हली लॉंग नरेटिव्ह फिक्शन्स. नॉवेल म्हणजे काय आहे? रिलेटिव्हली लॉंग नरेटिव्ह फिक्शन्स, एक प्रदीर्घ अशी वर्णनात्मक कथा which describes intimate human experience normally in prose, जी काय केलं जातं? एक नॉर्मली इन प्रोज फॉर्म्स, की गुंतागुंतीचे मानवी अनुभवांचं वर्णन याच्यामध्ये प्रोजच्या माध्यमातून केलं जातं. द प्रेझेंट इंग्लिश वर्ड नॉवेल इज डिराइव्ड फ्रॉम द फॉर्म इटालियन नॉवेल मिनिंग न्यू. तर हा जो इंग्लिश नॉवेल शब्द आहे हा नॉवेल वर्ड इटालियन वर्ड नॉव्हेला याच्यापासून घेतला, ज्याचा अर्थ नाविन्य असा आहे. नॉवेल नरेट्स द स्टोरी ऑफ एम्बेलिशिंग with more details of time, place, nature, people and their minds, their gesture and activities. तर नॉवेलच्या माध्यमातून काय सांगितलं जातं की ज्याच्यामध्ये वेळ असेल, प्लेस असेल, नेचर, पीपल, त्यांचे स्वभाव, त्यांचे हातवारे, कृती, या गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या जातात. नॉवेल मेक्स इट्स इजियर टू अंडरस्टँड दॅन इन ड्रामा अँड पोएट्री. नॉवेल हे कवितेपेक्षा आणि ड्रामापेक्षा समजायला सोपं जातं. इन मॉडर्न एरा नॉवेल हॅज ॲडॉप्टेड लिटररी प्रोज. ड्रामापेक्षा आणि कादंबरीतूनही आयुष्य समजायला सोपं जातं. इन मॉडर्न एरा नॉवेल हॅज ॲडॉप्टेड लिटररी प्रोज. आणि अलीकडच्या काळामध्ये, अलीकडच्या युगामध्ये नॉवेल हा एक लिटररी प्रोज म्हणून स्वीकारलेला आहे. द नॉवेल ॲज अ लिटररी जनर हॅज हिस्ट्री ऑफ अबाउट 2000 years.
Among the early precursors of novel, a collection of tales known as Greek romances dating from the 2nd of the 6th century may top the list. These imaginative and delightful stories of ideal love and marvelous adventures profoundly affected the creative writing फॉर द नेक्स्ट 1000 years. काय सांगितलं या ठिकाणी की खरं तर सुरुवातीच्या काळापासून म्हणजे 6 ते 8व्या शतकापासूनच काय झालं होतं, आदर्श प्रेमाचे आणि अद्भुत साहसाचं वर्णन करणाऱ्या कल्पनारम्य ज्या ग्रीक नयनकथा होत्या, कल्पनारम्य ग्रीक नयनकथा संग्रहांचा हजारो वर्ष या लेखनावर प्रभाव होता. Though novel in the modern era usually makes use of literary prose and earlier threads of the genre can be found in Virgil's Eclogue or Malory's Mortady author or Geoffrey Chaucer's Canterbury Tale. तर अशा प्रकारे या नॉवेलचे धागेदोरे, आधुनिक युगातल्या या नॉवेलचे धागेदोरे आपल्याला कुठं पाहायला मिळतात? जेनर फाउंड व्हर्जिल्स इक्लॉग. व्हर्जिल्स इक्लॉग आहे या कादंबरीमध्ये असेल, की मॉलरीचं मॉर्टेडी ऑर्थर असेल किंवा जॉफ्री चॉसरचं कॅन्टरबरी टेल असेल. याच्यामध्ये या आधुनिक नॉवेलचे धागेदोरे पाहायला मिळतात. मुरासाकीज शिकबूज टेल ऑफ जिंजी हॅज बीन डिस्क्राइब्ड ॲज द वर्ल्ड्स फर्स्ट नॉवेल. महत्त्वाची लाईन आहे, काय म्हणते? मुरासाकी शिकबूज टेल ऑफ जिंजी हॅज बीन डिस्क्राइब्ड ॲज द नॉवेल वर्ल्ड्स फर्स्ट नॉवेल. जगातलं पहिलं नॉवेल कोणतं आहे? टेल ऑफ जिंजी. कोणी लिहिलं? मुरासाकी शिकबूज यांनी लिहिलेलं, जे मुरासाकी शिकबूज यांनी लिहिलेलं टेल ऑफ जिंजी ही जी कादंबरी आहे ही जगातली पहिली कादंबरी आहे. द युरोपियन नॉवेल इज ऑफन सेट टू बिगन्स विथ द डॉन क्विक्साइट बाय स्पॅनिश रायटर मिगुल डी सर्वेंटीज, which was published in 2 parts between 1605 and 1615 in the 18th century. The appearance of the इथपर्यंत पाहूया. The European novel is often said to begins with Don Quixote by Spanish writer Don Quixote. Miguel de Cervantes, which was published in 2 parts between the 1605 and 1615, की ज्याची 2 भागामध्ये पब्लिश केलं गेलं 1605 मध्ये आणि 1615 मध्ये. In the 18th century, the appearance of the newspaper and magazines attracted a large number of readers from the middle class. 18व्या शतकामध्ये काय झालं की 18व्या शतकामध्ये मॅगझिन्सनी आणि वर्तमानपत्रांनी मासिकांनी वर्तमानपत्रांना लोकांना आकर्षित केलं. म्हणजे लोक मॅगझिन आणि वर्तमानपत्राकडे आकर्षित झाले मोठ्या प्रमाणावरती. दीज न्यू रीडर्स हॅड लिटल इंटरेस्ट इन रोमन्स अँड ट्रॅजेडीज. या काळातील लोकांना ट्रॅजेडीजमध्ये विच वेअर ॲप्रिशिएटेड बाय द अपर क्लासेस, की ज्याच्यामध्ये अपर क्लासेसना इंटरेस्ट होता ते मध्यमवर्गीयांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट नव्हता. दस नीड ऑफ न्यू टाईप ऑफ लिटरेचर अरोज दॅट वूड एक्सप्रेस द न्यू आयडिया ऑफ 18th century. आणि अशा प्रकारे याच्यामधूनच नवीन साहित्याच्या कल्पना प्रकाराला उगम झाला किंवा नवीन साहित्याच्या या कादंबरीला उगम झाला, नवीन कादंबरीचा प्रकाराचा. द 18th century न्यू लिटरेचर वॉज कॅरेक्टराइज्ड बाय द स्पिरिट ऑफ रिअलिझम अँड potential of romantic features like enthusiasm, passion and imagination. तर अशा प्रकारे यामधूनच दैनंदिन जीवनांच्या समस्यांचं वास्तववादी चित्रण मांडणाऱ्या या साहित्याची सुरुवात झाली, निर्मितीला सुरुवात झाली. The foreground for the novel was prepared by all these factors. After 1740, novel originated as the after 1740 novel originated as the literary form in England. नंतर 1740 नंतर इंग्लंडमध्ये या साहित्याच्या कादंबरीच्या निर्मितीला सुरुवात झाली. Increase in the trade and commerce along with the industrial revolution had given rise to the middle class. अशा प्रकारे काय झालं की 18व्या शतकामध्ये औद्योगिक क्रांतीला सुरुवात झाल्यानंतर कशामध्ये वाढ झाली? उद्योग आणि व्यापाराची भरभराट झाल्यानंतर मध्यमवर्गीय जो वर्ग आहे या मध्यमवर्गीयामध्ये वाढ झाली. अ क्लास ऑफ पीपल अँड एम्बर्स टू ऑक्युपाय अँड इलाइट स्टेटस. आणि हा मध्यमवर्गीयांना समाजामध्ये प्रतिष्ठा निर्माण झाली. द रिअलिस्टिक पिक्चर ऑफ एव्हरीडे लाईफ अँड प्रॉब्लेम्स ऑफ कॉमन पीपल डिपिक्टेड इन नॉव्हेल
अपील टू द न्यूली एज्युकेटेड क्लास. अशा प्रकारे काय झालं नंतर रिअलिस्टिक जे वास्तववादी जीवन आहे हे वास्तववादी चित्रण, दररोजच्या दैनंदिन जीवनाचं वास्तववादी चित्रण आणि दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी हे सामान्य लोकांच्या अडचणी या कादंबरीच्या माध्यमातून ज्या मांडल्या गेल्या त्या आव्हानात्मक वाटू लागल्या लोकांना. आणि न्यूली एज्युकेटेड कोणाला, न्यूली एज्युकेटेड लोकांना त्या आव्हानात्मक वाटू लागल्या. अँड वॉज रिगार्डेड बाय द रिस्पेक्टेबल रीडिंग मटेरियल्स. आणि अशा प्रकारे या लोकांना जे मध्यमवर्गीय आहे तरुण त्यांना त्याचं आकर्षण वाटू लागलं. Thus, novel as a form appears to have been designed for both to voice the aspirations of the middle class and lower classes and meet their longings. मध्यमवर्गाची आकांक्षा, उत्कट इच्छा व्यक्त करण्यासाठी निर्माण झालेला हा नॉवेलचा प्रकार आहे. The spread of machines could provide a time to the educated middle class for reading and discussion about the books. तर काय झालं, औद्योगिकरणामध्ये मशीनच्या वापरामुळे मशीनचा वापर वाढल्यामुळे कामगार लोकांना म्हणजे शिकलेल्या मध्यमवर्गीय लोकांना, उद्योगधंद्यामध्ये काम करणाऱ्या लोकांना वाचनासाठी आणि लिखाणावरती चर्चा करण्यासाठी वेळ मिळू लागला, पुस्तकावरती चर्चा करण्यासाठी वेळ मिळू लागला. ड्रामा अँड पोएट्री वेअर द टू लिटररी फॉर्म्स दॅट वेअर फेडिंग अवे. ड्रामा आणि पोएट्री हे हळूहळू कमी होऊ लागले. Novel was a combination of the same features of them and some new features were added to the format. तर अशा प्रकारे नॉवेलमध्ये काय होऊ लागलं की कवितेमधले आणि ड्रामामधले जे फीचर्स आहेत हे फीचर्स त्यातही पाहायला मिळू लागले. सम न्यू फीचर्स वेर ॲडेड टू द फॉर्म आणि नवीन फीचर्स त्याच्यामध्ये ॲड केले जाऊ लागले. इट वॉज अ प्रॉमिनंट फॉर्म इन द 18th century अँड ऑनवर्ड्स टू एनकम्पॉस्ट द सोशल, पॉलिटिकल, कल्चरल हॅपनिंग अँड सायंटिफिक प्रोग्रेस. काय सांगितलं या ठिकाणी, या ठिकाणी 18व्या शतकातील पुढे, 18व्या शतकाच्या पुढे नॉवेलमध्ये सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक ज्या घडामोडी आहेत, वैज्ञानिक या घडामोडींनी स्वतःमध्ये सहजपणे सामावून घेतलं. या सगळ्या घडामोडींना या नॉवेलमध्ये सहजपणे सामावून घेतलं. द पिलग्रिम्स प्रोग्रेस बाय जॉन बनियन. कोणाचा आहे, जॉन बनियनचं पिलग्रिम्स प्रोग्रेस असेल 1678मध्ये. नंतर ऑर्नोकोवचं ॲफ्रा असेल, ॲफ्रावेनचं ऑर्नोको असेल 1688मध्ये. इनिशिएटेड द प्लेंटियस अँड कलरफुल ट्रेडिशन ऑफ इंग्लिश नॉवेल अँड वॉज फॉलोड बाय द डॅनियल डेफो, रॉबिन्सन क्रुसे, मॉल फ्लँडर्स अँड जॉनथन स्विफ्ट, गुलिव्हर ट्रॅव्हल्स. जॉनथन हे सगळे लेखकांनी त्यांची नावं आहेत, लेखकांनी त्यांनी लिहिलेल्या कादंबरीची नावं आहेत. गुलिव्हर ट्रॅव्हल्स, जॉनथन स्विफ्टचे गुलिव्हर ट्रॅव्हल्स फेमस सटायर आहे. सम मेजर नॉवेलिस्ट ऑफ द 18th century आर सॅम्युअल रिचर्डसन. 18व्या शतकातील जे नामांकित कादंबरीकार आहेत त्याच्यामध्ये सॅम्युअल रिचर्डसन, फॅमिलिया ऑर व्हर्च्यू रिवॉर्डेड हे त्यांची कादंबरी. द क्लॅरिसिया, बोथ इपिस्टरी नॉवेल्स. हेनरी फिल्डिंग्स, लॉरेन्स स्टेरिन अँड टोबियास स्टॉलियट. The Indian tradition was enriched by many others stalwart novelists. तर अशा प्रकारे इतर अनेक साहित्यिकांनी ही जी परंपरा आहे भारतीयांची कादंबरी लिखाणाची ही परंपरा एनरिच केली. सच ॲज चार्ल्स डिकिन्स. कोण त्याच्यामध्ये, सच ॲज चार्ल्स डिकिन्स, वॉल्टर स्कॉट, नॅथनियल हॅथोन, हॉरिस वॉलपोल, थॉमस हार्डी, कॉल्विन्स, विकली कॉल्विन्स अँड H.G. वेल्स यांनी ही परंपरा अधिक समृद्ध केली. द 20th century इज मार्क्ड बाय द मॉडर्न टाईप टॉपिक्स अँड इनिशिएटिव्ह टाईल्स अँड टेक्निक्स अँड वाईड अँगल्स ऑफ द व्ह्यूज बाय द नॉवेलिस्ट लाईक E.M. फॉस्टर. आणि अशा प्रकारे यासोबतच या आधुनिक जे टॉपिकचा त्याच्यामध्ये ॲड करून किंवा त्याच्यामध्ये लिहिण्याची टेक्निक स्टाईल्समध्ये इनिशिएटिव्ह चेंज करून हे जे अँगल आहे या कादंबरीचा त्याच्यामध्ये ब्रॉडंड केला. त्याच्यामध्ये कोणकोणते कादंबरीकार आहेत, E.M. फॉस्टर असेल, जेम्स जॉयस असेल, जोसेफ कॉन्रॅड असेल, हेनरी जेम्स, जॉर्ज ऑरवेल, ग्रॅहम ग्रीन, डीच लॉरेन्स, विल्यम गोल्डिंग्स अँड अँथोनी बर्जेस. दे वायडन द सर्कम्फरन्स ऑफ द जेनर बाय रायटिंग पॉलिटिकल. आणि या लेखकांनी काय केलं की या कादंबरीचा जो मर्यादा आहे, हा जो परीघ आहे, हा परीघ त्यांनी पॉलिटिकल, सोशियल, सायसॉलॉजिकल
अँड अदर मॉडर्न इश्यूज इन देअर नॉवेल्स. तर अशा प्रकारे हे वेगवेगळ्या प्रकारचे इश्यू या वेगवेगळ्या विषयावरती कादंबरी लिहून काय केलं, त्याच्या परिघ वाढवला, क्षेत्र वाढवलं. देर आर इमायग्रंट ऑदर्स लाईक सलमान रशिदी, इंडिया, भारताचे सलमान रशिदी असतील, भारतामध्ये इमायग्रंट होऊन आलेले. US नायपॉल असेल, त्रिनिदादचे. नंतर कॉझू इशिगुरू, जपान, अँड मेनी ऑदर्स. द कॉन्ट्रीब्युशन ऑफ द वुमेन नॉवेलिस्ट, हे झाले सर्व पुरुष नॉवेलिस्ट, मेल नॉवेलिस्ट होते. पण स्त्रियांचं काय, फिमेल नॉवेलिस्टने काय केलं, द कॉन्ट्रीब्युशन ऑफ द फिमेल नॉवेलिस्ट टू बी ग्रेट, पेग्नंट कॅनॉट बी निग्लेक्टेड. अशा प्रकारे यांची जी कामगिरी आहे, स्त्री लेखिकांची जी कामगिरी आहे, ही कामगिरीसुद्धा दुर्लक्षित करता येण्यासारखी नाही. द नॉवेल ऑफ द मॅनर इव्हिलिना बाय फ्रान्सिस बर्नी, गोथिक नॉवेल बाय ॲन रॅडिक्लिफ, नॉवेल बेस्ड ऑन, हे नॉवेल कशावर आधारित होतं, ॲन रॅडिक्लिफचं. अ नॉवेल बेस्ड ऑन द सायन्स ऑफ द एज, फ्रँकलिस्टीन by Mary Shelley, a landmark novel. Jane Austen has been ruling over the minds of the people through her own novel. Jane Austen ही वाचकांच्या मनावर साम्राज्य करायला सुरुवात केली. Bronte sisters, Emily and Charlotte have created their own place by the incomparable works. Wuthering Heights लिहिण्याच्या माध्यमातून ज्या ब्रॉन्टी सिस्टर्स आहेत, यांनी ही एक अनकम्पेरेबल असं वर्क तयार केलं. अँड जेन एरा, मेरी ॲन इव्हान्स, ॲलिस, जॉर्ज इलियट wrote the novels reflecting psychological insight. अशा प्रकारे सायकोलॉजिकल इन्साईट रिफ्लेक्ट होईल.